हेलो, वेलकम टू एवरीबॉडी टू ऑनलाइन लेक्चर इन आरबीएनबी कॉलेज श्रीरामपुर। इन लास्ट लेक्चर वी विल डिस्कस अबाउट द टाइप्स ऑफ टिश्यू। इट मे बी एपिथेलियल टिश्यू, देन सेकंड कनेक्टिव टिश्यू, थर्ड मस्कुलर टिश्यू, फोर्थ नर्वस टिश्यू। टुडे वी आर गोइंग टू स्टडी विथ अ कनेक्टिव टिश्यू। कनेक्टिव टिश्यू इज वाइडली स्प्रेड ऑल ओवर द बॉडी एंड इट इज मेनली रिस्पॉन्सिबल फॉर टू बाइंड द डिफरेंट ऑर्गन्स और सपोर्ट द डिफरेंट ऑर्गन्स और इट मे बी गिविंग अ स्ट्रेंथ टू द वेरियस ऑर्गन्स। दिस tissue material which are embedded with different types of fibers, and that fibers, it may be white fibers, yellow fibers, or they are also called as elastic fibers. On the nature of presence of these fibers, these connective tissue having a power of rigidity. Connective tissue is classified or depends on the basis of matrix present in that cell, so that the matrix, it is nothing but a semi-solid or semi-liquid or jelly-like substance which is present in the cell and which gives a rigidity to the that particular type of tissue. So that the connective tissue depends on what type of matrix is there. It may be soft, flexible, pliable, or translucent or transparent or jelly-like. As the presence of matrix, it may be classified into different types, that is connective tissue proper, then second connective tissue supporting, and connective tissue fluid. Here we are now going to discuss with connective tissue proper. It is again of two different types: loose connective tissue loose connective tissue means its matrix which connect or which consist a semi-solid jelly-like viscous material which is made up of a substance that is gelatin, so that that gelatinous matrix is present. It is again of two types, that is areolar connective tissue and adipose tissue. Areolar connective tissue. Areolar connective tissue. Its location, then structure, and function. Areolar connective tissue which are located or found between the muscles or below the skin, or there also found around the organs, so that that areolar connective tissue which consists of matrix, and that matrix is consist of different types of fiber, that is white fibers and yellow fibers.
Suppose this is the matrix which is semi-solid, jelly-like, translucent or transparent. So it is semi-solid or semi-liquid and translucent. Translucent means it can be seen but not clearly, or the picture is blur. So it is just like a blur glass, or it is just like a jelly chocolate. Have you eating jelly chocolate which are translucent or transparent? So these are the connective tissue which are having a matrix which is a semi-solid, jelly-like, translucent or transparent. So this type of tissue material which are generally found below the skin or between the muscles, or they are found around the different organs or blood vessels, or they are also found in the layer of peritoneum. As their location is observed, it may be act as a packing material, or it gives a support so that this tissue material which are generally found in abdominal cavity where the digestive system is present and which are required packing material. मग आपण बऱ्याच वेळेस उंच उडी मारतो, वाकडं तिकडं खालीवर बेंडावून होतो, अशा परिस्थितीमध्ये आपल्या शरीरातील जे अवयव जे जिथले तिथे आहेत, आपण उडी मारली म्हणून इकडं तिकडं कुठे डिस्टर्ब होत नाहीत. मग हे डिस्टर्ब का होत नाही, तर त्या ठिकाणी अशा प्रकारचे पॅकिंग मटेरियल किंवा हे टिश्यू मटेरियल असल्या कारणामुळे आपलं हे मटेरियल जे आहेत किंवा हे जे सगळे सबस्टन्स जे आहेत हे सगळे ज्या ठिकाणी आहेत तसेच तसे. किंवा जस्ट लाईक अ क्रॉकरी मटेरियल और ग्लासवेअर्स विच आर पार्सल अलॉंग विथ सम ब्लॉकेज ऑफ पेपर्स और फायबर्स, इट इज हेल्पफुल टू पॅकिंग मटेरियल. लाईक दॅट दीज आर द टिश्यू मटेरियल्स विच आर हेल्पफुल फॉर टू अवॉइड द डिस्टर्बन्स ऑफ अदर थिंग्स. दीज टिश्यू मटेरियल विच आर हॅविंग विथ डिफरंट टाइप्स ऑफ फायबर्स, दॅट इज येलो फायबर्स, दे आर सिंगल ब्रँच, व्हाईल द व्हाईट फायबर्स which are wavy in nature and they are found in bundles. White fibers which are made up of a substance that is collagen, while the yellow fibers which are also called as elastic fiber, they are made up of elastin or the substance or protein which is called as elastin. So they are elastic in nature. Then these tissue material or areolar tissue material which are again consist of different types of cells such as fibroblast which are flat branching process, then there are also other cells which is called as mast cells and macrophages which are act as a scavenger. They are responsible for to destroy or the microbes can be engulfed by them. These are the fibrous material and the cells which are responsible for various purposes. So that areolar tissue material which are found around the different organs, cell tissue and bones material which are act as a packing material. Then second, that is adipose tissue. They are also called as fat depots. Where fatty substances are located. Generally these material which are found just below the skin. So location
they are found below skin. They are found below skin. These adipose tissue having a structure just like a signet ring. It is also having a matrix, and that matrix contains adipose tissue or the cells. Adipose tissue, which are spherical, but due to the accumulation of fat droplets, in the cell, the nucleus is shaped, towards the periphery. Normally, nucleus is at the center, but due to the accumulation of fat droplets, the nucleus, which is shifted toward the periphery, like this. Nucleus is shifted towards the periphery, and this is the fat droplets. So that the cell which showing a structure just like a signet ring, आपली हातातली अंगठी असते बघा, त्या अंगठीमध्ये असलेला जो खडा आहे वरती, तो तशा तो कुठे आहे, तो पेरिफेरी कडेला आहे. मग अशा पद्धतीचा हा न्यूक्लियस, असा एका बाजूला ढकलला जातो आणि त्यामध्ये फॅट ड्रॉपलेट जो असा सेंटरला त्या ठिकाणी ॲकोम्युलेट होतो. मग आता ही परिस्थिती कशी आहे, ही परिस्थिती अशी आहे की आपल्या शरीरामध्ये हे फॅट्स या ॲडिपोज टिश्यूमध्ये त्या ठिकाणी होतात, ते ॲक्युम्युलेट होतात, आणि हे फॅट जे आहेत, फॅट ॲक्युम्युलेट झाली की त्या ठिकाणी तो न्यूक्लियस, तो एका बाजूला असा तो शिफ्ट होतो किंवा ढकलला जातो. मात्र ही परिस्थिती अशा पद्धतीची आहे, जेव्हा आपण बसने वगैरे प्रवास करतो त्यावेळेस त्या बसमध्ये एंट्री केल्यानंतर आपण आपल्याला बसायला एमटी सीट शोधतो. एमटी सीट ज्यावेळेस आपल्याला सापडतं त्यावेळेस आपण त्या सीटवरती बरोबर सेंटरला, आपण सेंटरला त्या ठिकाणी आरामात बसतो. परंतु थोड्या वेळाने पुढच्या त्या स्टॉपवरती नवीन ज्यावेळेस एखादा प्रवासी येतो त्यावेळेला तो येऊन बरोबर आपल्या शेजारी बसतो. तो शेजारी बसला की ॲटोमॅटिक त्याला आपल्याला जागा द्यावी लागते. मग आपली जी सेंटरची पोझिशन आहे, ती सेंटरची पोझिशन आपली कुठे जाणार, ती एकाकडेला जाणार. मग एकाकडेला जातो आणि नंतर त्या ठिकाणी काय होतं, तो आपला सोबतचा प्रवेश बसतो. पुढच्या स्टॉपला अजून एक जण येतो आणि तो आल्यानंतर आणखी काय होतं, आपण जो सेंटरचा होतो सेंटरला थोडं एका बाजूला सरकलो आणि नंतर पुन्हा आणखीन तो आल्यामुळे आपण पार खिडकीमध्ये गेलो. म्हणजे आपली परिस्थिती कशी झाली, आपण एका बाजूला ढकल गेलो. अशा पद्धतीने हा न्यूक्लियस जो आहे, तो न्यूक्लियस जो अगोदर सेंटरला होता असं शिफ्ट झाला आणि त्याची दाखवून घेतली फॅट ड्रॉपलेट्सनी आणि हा एकाकडेला गेला. मग अशा प्रकारची ही परिस्थिती ह्या ॲडिपोज टिश्यूमध्ये असेल, त्या सेलची होती. मग यामध्ये असेल जे टिश्यू आहे, हे टिश्यू एक विशिष्ट प्रकारचं त्यांचा तो उद्देश किंवा ते काम करण्याचा हेतू आहे. मग नेमकं काय आहे ॲडिपोज टिश्यू, दे आर मेनली रिस्पॉन्सिबल फॉर टू ॲक्ट ॲज अ रिझर्व फूड मटेरियल. मग ॲडिपोज टिश्यू जे आहेत आपल्या शरीरामध्ये, हे रिझर्व फूड मटेरियल म्हणून त्या ठिकाणी उपयुक्त. देन इट ऑल्सो ॲक्ट ॲज अ शॉक ॲब्सॉर्बर, इट गिव्ज अ प्रोटेक्शन टू द डेलिकेट ऑर्गन्स.
so that they are found around the delicate organs like kidney, eyeballs, etc. मग अशा ठिकाणी हे फॅट ड्रॉपलेट्स काय आहेत त्या ठिकाणी ॲक्युम्युलेट होतात. आणि यांचं अजून दुसरं काय महत्त्वाचं काम आहे, दे आर ऑल्सो ॲक्ट ॲज अ थर्मोरेग्युलेटर. दे आर ऑल्सो ॲक्ट ॲज अ थर्मोरेग्युलेटर म्हणजे काय करतं, ते आपल्या बॉडीचं टेम्परेचर ते मेंटेन करण्याच्या दृष्टीने आपल्याला उपयोग ठरतं. मग आता थंडीच्या दिवसामध्ये बघा, थंडीच्या दिवसामध्ये आपण बघतो की रस्त्याने बरेचसे माणसं असे फिरायला निघाले असतात, त्यामध्ये मुख्यतः दोन प्रकारचे लोक असतात. एक म्हणजे तब्येतीने असे जाडजूड लोक असतील, दुसरे जे आहेत ते काही एक्झरसाईज करायला म्हणून आलेले असतील. मग ज्या लोकांना फक्त काय वजन कमी करायचं अशा पद्धतीचे जाडजूड लोक असतील, तर ह्या लोकांनी थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा घातलेले कपडे काय असेल, साधा असा पातळ असा शर्ट त्यांनी घातलेला असतो आणि ते रस्त्याने फिरत असतील. दुसरा जो माणूस आहे जो एक्झरसाईजला आलेला आहे, तो थंडी वासे म्हणून तो स्वेटर वगैरे घालून येणार किंवा आणखी अंगावर शॉल वगैरे घेऊन येणार अशा पद्धतीचे. मग आता इथे ह्या दोन प्रकारच्या व्यक्तीपैकी जो तब्येतीने जाड मनुष्य आहे त्याला त्या ठिकाणी कमी थंडी वाजते, त्याचं कारण काय, तर त्याच्या त्वचेखाली फॅट जे फॅट त्या ठिकाणी साठलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या शरीरातील जे टेम्परेचर बाहेर पडत नाही, दे आर ॲक्ट ॲज अ थर्मोरेग्युलेटर. परंतु त्याच जोडीत दुसरा जो बारीक मनुष्य आहे जो नुसता फक्त एक्झरसाईजला आलेला आहे, त्या व्यक्तीच्या बाबतीत त्याला थंडी वाजत असेल, तो थंडीने काय करतो असं थोडंसं थरथर थरथर असा तो उडत असो किंवा त्याला थंडी वाजते, मग अशा ह्या परिस्थितीमुळे तो त्याचं बॉडी टेम्परेचर मेंटेन करू शकतो. सो दॅट ॲडिपोज टिश्यू विच आर ॲक्ट ॲज अ थर्मोरेग्युलेटर, दे आर ऑल्सो ॲक्ट ॲज अ शॉक ॲब्सॉर्बर ऑर दे गिव्ज अ प्रोटेक्शन आवर बॉडी फ्रॉम डेलिकेट स्ट्रक्चर्स फ्रॉम अदर थिंग्स. मग अशा प्रकारचे हे जे काही ॲडिपोज टिश्यू आहेत, हे ॲडिपोज टिश्यू यामध्ये ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या सेल्स ज्या आहेत ह्या सेल्स त्या ठिकाणी पाहिलं होतं. आणि ह्या सेल्स काय सांगितलं तुम्हाला, तर त्या अशा सिग्नेट रिंग लाईक अशा प्रकारचे हे ॲडिपोज टिश्यू त्या ठिकाणी पण. मग यामध्ये हा जो मोठा जो भाग दिसतो तो त्या फॅट ड्रॉपलेटने ऑक्युपाय केला आणि न्यूक्लियस उची शिफ्ट वर ते पेरिफेरी अशी ती परिस्थिती आपल्याला तिथं पाहायला मिळते. मग हे ॲडिपोज टिश्यू इथं आपल्याला बघायला मग ॲडिपोज टिश्यू विचार जनरल फाउंड बिलो द स्किन. मग आता ज्या व्यक्तीच्या बाबतीत स्किन अशी जाड आहे किंवा जे तब्येतीने जाड लोक असतील त्यांची त्वचा जी आहे त्वचा अशी आपल्या सहज अशी हाताच्या चिमटीमध्ये येत नाही, बरोबर आहे. मग आता माझ्यासारखा माणूस तब्येतीने बारीक आहे त्याची त्वचा अशी सहज हातात येते, मग त्याचे शरीर फॅट त्यामध्ये कमी आहे आणि त्याला थंडीही जास्त वाजणार आहे कम्पेरेटिव्ह टू त्या जाड माणसाबरोबर. आणि तो जो जाड मनुष्य जाड मनुष्य त्याची त्वचा तुम्हाला अशी सहज सहज अशी हातात येत नाही, चिमटी देत नाही, अशी जाड अशी पक्कड घ्यावं लागते. आपण म्हणतो तो माणूस कसा आहे जाड आहे किंवा गेंड्याच्या कातडीचं असं म्हणतो ते काय करत नाही. अशा प्रकारचे हे ॲडिपोज टिश्यू विच आर फाउंड बिलो द स्किन, दे आर फाउंड अराउंड द डेलिकेट ऑर्गन्स अँड इट विल बी ॲक्ट ॲज अ थर्मोरेग्युलेटर अँड शॉक ॲब्सॉर्बर. मग आपली गाडी जी आहे ती मोटरसायकल वगैरे असेल रस्त्याच्या खड्ड्यातून जात असताना आपल्याला जर गाडीला कुशन असेल तर आपल्याला कमी त्या ठिकाणी काय होणार आहे तो धक्का लागणार आहे. ते जर आपण सायकलला चाललो आहे सायकलवरती जर सीट कवर नसेल तर आपण आदळापट होते आपल्याला त्रास होतो अशी परिस्थिती आहे. अशा प्रकारचे ते शॉक ऑब्झर्व होऊन त्या ठिकाणी पार पडतात. दे आर ऑल्सो ॲक्ट ॲज अ इन्सुलेटर ऑर हीट इन्सुलेटर, आपल्या शरीरातून उष्णता बाहेर जाऊ न देण्यासाठी आपल्या शरीरातील हे फॅट डेपोज त्या ठिकाणी उपयुक्त ठरत असेल. अँड इट ऑल्सो ॲक्ट ॲज अ रिझर्व फूड मटेरियल. आपण बऱ्याच काळपर्यंत जेवण घेतलं नाही तर आपल्याला भूक लागते, परंतु अशा ह्यामधल्या काळामध्ये आपल्या शरीरामध्ये मग आपल्याला ही एनर्जी कुठून मिळते, तर आपल्या शरीरातील हे साठवलेले जे काही रिझर्व फूड मटेरियल फॅट मॉलिक्युल्स जे आहेत ते फॅट मॉलिक्युल्स विच आर ॲक्ट ॲज अ रिझर्व आय ऑर इट प्रोव्हाइड्स एनर्जी टू अस, अशा प्रकारचे रिझर्व फूड मटेरियल म्हणून त्या ठिकाणी पाहिलं. दिस टिश्यू ऑल्सो फाउंड इन पाम अँड सोल रिजन, आपल्या या तळ हाताच्या आतल्या बाजूने त्याचबरोबर सोल किंवा आपले जे तळपाय तळपायच्या ठिकाणीसुद्धा अशा प्रकारचे फॅट मटेरियल त्या ठिकाणी साठलेले आपल्याला पाहतात. आणि दे आर ऑल्सो फाउंड अराउंड द डेलिकेट ऑर्गन्स लाईक किडनी आयबॉल एटसेट्रा असं आपल्याला या ठिकाणी सांगता येणार आहे. देन नेक्स्ट सपोर्टिंग कनेक्ट टिश्यू दॅट इज कार्टिलेज. कार्टिलेज
cartilage, which are the special type of material which are having hard matrix. Matrix is hard. They may be divided into two types, that is hyaline cartilage and elastic cartilage. Hyaline cartilage, which are translucent or transparent or glass like, while elastic cartilage, which are consisting elastic fibers or they are elastic in nature. Cartilage, which are containing a special type of cells, which is called as chondrocytes. So that chondrocytes, which are present in the matrix, they are generally in pair, that is 2, 4 or 8, like that. These are the chondrocytes which are scattered in the matrix. Then chondrocytes or cartilage, which are flexible or pliable, and they are found in the structures like nose, ear, etc. आपले नाक कान जे आहेत ते थोडेसे असे फ्लेक्झिबल आहे, प्लायबल आहे, थोडेसे बेंड होऊ शकतील. परंतु आपले बोन जे आहेत, बोन कसे आहेत, ते हार्ड आहे, ते वाकत नाहीत किंवा ते बेंड होत नाही, आपले त्या ठिकाणी सांगतात. मग अशा प्रकारचे कार्टिलेज विच आर द सपोर्टिंग मटेरियल विच गिविंग अ प्रोटेक्शन टू आवर डेलिकेट ऑर्गन्स. मग यांच्या ह्या मॅट्रिक्समध्ये विशिष्ट अशा प्रकारचे काही सबस्टन्स आहेत, त्याला काय म्हटलं, कॉन्ड्रिन. ड्यू टू द प्रेझन्स ऑफ कॉन्ड्रिन, द मटेरियल विच इज कॉल्ड एज कॉन्ड्रोसाइट्स. देन इन सम कार्टिलेज देर इज अ डिफरंट टाइप्स ऑफ फायबर्स, दॅट इज येलो फायबर्स, व्हाईट फायबर्स आर देअर, देन दे आर कॉल्ड एज अ फायब्रोकार्टिलेज. सो फायब्रोकार्टिलेज विच आर मोस्ट रिजिड कार्टिलेज अँड इट मेंटेन्स प्रॉपर शेप टू आवर बॉडी. इट इज ऑल्सो फाउंड इन बिटवीन द इंटरवर्टिब्रल डिस्क और दे आर फाउंड इन बिटवीन द गॅप ऑफ द व्हर्टिब्री. मग आपल्या पाठीची जी काही व्हर्टिब्री असतील, जे मनके आहेत, ह्या दोन मनक्यामध्ये असलेला जो गॅप आहे, तो गॅप तो भरून काढण्यासाठी अशा प्रकारचे फायब्रस कार्टिलेज मटेरियल जे ते त्या ठिकाणी असेल. इट इज मेनली फॉर टू अवॉइड अ फ्रिक्शन बिटवीन टू व्हर्टिब्री. दोन व्हर्टिब्रीमध्ये असलेला जे काही गॅप आहे, तो गॅप भरून काढून त्याच्यामधलं जे फ्रिक्शन आहे, ते फ्रिक्शन किंवा ते घर्षण त्या ठिकाणी कमी करण्यादृष्टीने ते उपयोगी पडतात. बऱ्याच वेळेला काही व्यक्तींच्या बाबतीत त्यांना मानेला आणि गळ्याला वगैरे त्या ठिकाणी तो पट्टा पाहिला होता. हा मानेला आणि गळ्याला जो पट्टा आहे, तो कशामुळे, तर त्यांच्या त्या दोन व्हर्टिब्रीमध्ये असं जो गॅप आहे, गॅपमध्ये असं जो कार्टिलेज आहे, कार्टिलेज त्या ठिकाणी त्याची झीज झालेली आहे. आणि ती झीज झाल्या कारणामुळे ते जे दोन बोन्स असतील, त्या दोन बोनमध्ये असलेला गॅप जो येतो, तो निघून जातो. आणि त्यामुळे ते दोन्ही बोन एकमेकावरती असे येऊन पडतात. आणि त्यामुळे आपली हालचाल मानेची असेल, पाठी असेल, ती हालचाल त्या ठिकाणी होत असताना त्या ठिकाणी जी हालचाल येत, हालचाल ती त्या दोन बोनमध्ये काय होतं, अशी फ्रिक्शन होतं, त्या ठिकाणी घासले जातात आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी पेन्स त्या ठिकाणी आपल्याला झाले पाहिजे. मग हे होऊ नये यासाठी काय केलं जातं, तर त्या व्यक्तींना अशी मानेला पट्टा दिला जातो किंवा पाठीला पट्टा लावायला लागतो. मग ती पट्टा लावल्यामुळे ते जे बोन जे आहेत, बोन जे एकमेकावर त्याचे टेकले आहेत, ते टेकून यासाठी काय केलं जातं, त्या ठिकाणी तो पट्टा लावला जातो. आणि तो पट्टा लावल्यामुळे तो जो भाग आहे असा तो वाढवला जातो. आणि नंतर ती मान अशी राहिल्यामुळे आपल्याला बरोबर त्या ठिकाणी असं सरळ राहिल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी ते पेन्स होत नाही किंवा ते बोन्स एकमेकावर त्याचे घासले जात नाही. अशा प्रकारचे फायब्रस कार्टिलेज आहेत, फायब्रस कार्टिलेज विच आर फाउंड इन बिटवीन इंटरव्हर्टिब्रल डिस्क. आपल्या व्हर्टिब्रेमध्ये असेल जो गॅप आहे, तो गॅप भरून काढून त्या ठिकाणी पेन्स होऊ नये यासाठी त्याचा उपयोग. देन कॅल्सिफाईड कार्टिलेज, आणखीन एक जो कार्टिलेज जो प्रकार आहे त्याच्यामध्ये, की त्या ठिकाणी मॅट्रिक्स विच आर कन्सिस्टिंग कॅल्शियम अँड इट बिकम्स हार्ड. मग अशा प्रकारचं हार्ड असे कार्टिलेज आहेत, दॅट कार्टिलेज विच आर मेनली यूज टू रिड्यूस फ्लेक्सिबिलिटी ऑफ द जॉईंट. म्हणजे जॉईंट बोन्स असतील, तर त्या जॉईंट बोनमध्ये अशा प्रकारचे हे कॅल्सिफाईड कार्टिलेज, याच्यामुळे त्या ठिकाणी जी मुवमेंट आहे, मुवमेंट त्याच्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी वाढवण्या दृष्टीने अशा प्रकारचे कॅल्सिफाईड कार्टिलेज पाहिजे. दे आर जनरली फाउंड ॲट द टिप ऑफ लाँग बोन्स, लाईक हेड ऑफ द लाँग बोन्स, दॅट इज फिमर ऑर बोन ऑफ द थाय. मग अशा ह्या ठिकाणी हे फायब्रस मटेरियल त्या ठिकाणी आपण पाहिलं होतं किंवा कॅल्सिफाईड कार्टिलेज पाहिलं होतं. देन कॅल्सिफाईड कार्टिलेज विच आर
in adult condition converted into bones or calcified cartilage, it is also called as bones. So in case of bone, the special type of cells are there which is called as osteoblasts or osteocytes. Osteoblasts or osteocytes, which are consisting matrix which are containing calcium, and there are empty spaces which is called as lacunae are there.